सप्टेंबरचा पावसाळा. त्या दिवशी आभाळ फाटल्यासारखा पाणी कोसळत होतं. वारा असा घोंगावत होता की जणू काही झाडं मुळापासून उपटली जातील असं वाटू लागलं. मी नाशिकहून पुण्याकडे जाण्याच्या तयारीत होतो, पण बसस्टँडवर पोहोचलो तोवर शेवटची एसटी ही निघून गेली होती. रस्ते पाण्याने तुडुंब भरलेले. टॅक्सी वा रिक्षा कुठेच दिसत नव्हती. मी संपूर्ण ओला झालो होतो. अंगावरचे कपडे चुरगळलेले, थकवा डोळ्यात ओघळत होता. आणि तेवढ्यात समोर एका गल्लीच्या कोपऱ्यात एक निळसर फलक चमकताना मला दिसला. त्यावर लिहिलं होतं, शांती निवास लॉज. लॉज बाहेरून जुना, उखडलेला आणि अंधुक वाटत होता. खिडक्यांमधून मंद पिवळसर दिव्यांचा प्रकाश बाहेर पडत होता. पावसात थांबण्यापेक्षा आपण आत गेलेलं बरं. आणि मी आतमध्ये जायला निघालो. आतमध्ये गेल्यावर रिसेप्शन जवळ बसलेला माणूस माझ्याकडे बराच वेळ टक लावून बघत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी अस्वस्थतेचं सावट होतं. मी त्याला विचारलं, भाई एक रूम मिळेल का? तो क्षणभर गप्प राहिला आणि मग म्हणाला, सगळ्या खोल्या भरल्या आहेत, फक्त एकच खोली रिकामी आहे. पण ती खोली. त्यावर मी म्हणालो, हा मग ती द्या की मला. अहो पण तिथं लोक थांबायला तयार होत नाहीत. मी हसतच म्हणालो, अहो आता बाहेर तर एवढा मुसळधार पाऊस पडतोय आणि दुसरीकडे खोल्याही मिळणं शक्य नाही. कितीही असो मला खोली द्या. भाडं कितीही असो मला खोली द्या. तो अनिच्छेने चावी देताना कुजबुजला, साहेब रात्री काही ऐकलं किंवा दिसलं तर दाराबाहेर पडू नका. तेव्हा मात्र त्याचे शब्द मला फारसे कळले नाहीत. दुसऱ्या मजल्यावर लांब गॅलरीतून जाताना दिवे लुकलुकत होते. भिंतीवर ओलसर डाग, कुठे कुठे कोळ्यांचे जाळे आणि खिडक्यांमधून येणाऱ्या वाऱ्याने दरवाजे ठकठक वाजत होते. खोलीत पाऊल टाकताच माझ्या अंगावर सरसरून काटा आला. ओलसर कुचका वास, बिछाण्यावरचा पांढरट चादराचा रंग आणि पिवळसर झालेला छतावर हळू फिरणारा पंखा. मी कपडे बदलून बिछाण्यावर आडवा पडलो. बाहेर पाऊस टपटप पडत होता. रात्र गडद होत गेली. सुमारे 12 वाजले असावेत तेव्हा अचानक मला ठकठक असा आवाज ऐकू आला. जणू कोणीतरी पाय ओढत चाललं होतं. तो आवाज थेट माझ्या दाराशी येऊन थांबला. मी श्वास रोखून ऐकत राहिलो. काही क्षण सर्वत्र शांतता पसरली आणि अचानक थंडगार वाऱ्याचा झोत खोलीत आला. मी डोळे उघडले आणि समोरचं दृश्य पाहून मला धडकीच भरली. समोरच्या पोटमाळ्यावर एक लहान मुलगी बसलेली होती. तिचा चेहरा पांढरट, केस ओले, कपाळावर चिटकलेले आणि काळेभोर डोळे माझ्याकडेच नजर रोखून पाहत होते. मी घाबरतच विचारलं, कोण आहेस तू? काहीही न बोलता गूढ हसून क्षणात ती गायब झाली. माझ्या मात्र हृदयाचा ठोकाच चुकला आणि तेवढ्यात दुसरा एक आवाज आला. तो आवाज होता पैंजणांचा. जणू कोणी पैंजण घालून खोलीत फिरत होतं. मी पांघरून घट्ट धरलं. पैंजणांचा आवाज माझ्या भोवती गोल गोल फिरू लागला. माझा श्वास अडकला होता. अचानक बिछाण्याच्या पायाशी एक काळी सावली उभी राहिली. लहान मुलीचीच आकृती, पण यावेळी तिचा चेहरा रक्ताळलेला, डोळे लाल भडक आणि तिचं तोंड फाडलेलं. भीतीपोटी मी किंचाळणारच इतक्यात ती माझ्याकडे धावतच आली आणि माझ्या डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊ लागल्या. थोड्याच वेळात माझी शुद्ध हरपली. दरवाजावरच्या ठकठक आवाजाने मी डोळे उघडले. आता सकाळ झाली होती. रिसेप्शनवाला दरवाजाबाहेर उभा होता. त्यानं मला विचारलं, साहेब रात्र कशी गेली? मी सुन्न होऊन काहीही बोलू शकलो नाही. फक्त माझे डोळे घाबरून भरून आले होते. तो हळू आवाजात म्हणाला, साहेब अनेक वर्षांपूर्वी एका बाईची मुलगी पावसाळ्यातल्या रात्री मरण पावली होती. तिच्या आईने तिला याच खोलीत एकटं सोडलं होतं आणि दुसऱ्या दिवशी ती पाण्यात बुडून गेली. त्यानंतर प्रत्येक पावसाळ्यात रात्री 12च्या सुमारास
तिची पैंजणांची चाहूल ऐकू येते. मी तुम्हाला रात्री हेच सांगणार होतो, पण तुम्ही माझं ऐकलं नाही आणि बाजूलाच मॅनेजरही उभा होता. मग मला खोलून तुम्हाला सांगता आलं नाही. तिचा आत्मा अजूनही शांती शोधत आहे. माझ्या अंगावर मात्र आता सरसरून काटा उभा राहिला. मी ताबडतोब पैसे भरले आणि तो लॉज सोडून लगोलग बाहेर पडलो. पावसाचे थेंब अजूनही कोसळत होते, पण त्या रात्रीचा अनुभव, ती लहानगी मुलगी, तो थंडगार वारा आजही माझ्या आठवणीत जिवंत आहे. त्या रात्रीनंतर मात्र मी पुन्हा कधीही शांतीनिवास लॉज या नावाच्या ठिकाणी पाऊलही ठेवले नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.